चिंतामणी फूड प्रोडक्ट्स। आमच्याकडे सर्व प्रकारचे मसाले, पीठे, सरबते, फणसपोळी, उकडे तांदूळ, गावठी पोहे इत्यादी कोकणी मेवा अगदी माफक दरात मिळेल। आमचा पत्ता कुडाळ पोस्ट ऑफिस समोर, भाजप ऑफिसच्या मागे, कुडाळ। वेंगुर्ला पत्ता अन्नपूर्णा हॉटेल शेजारी, एसटी स्टँड रोड, वेंगुर्ला। संपर्क 9404 1641 56। तेव्हा रुचकर स्वयंपाकासाठी चिंतामणी फूड प्रोडक्ट्स। अरे मीडियावाल्याने असं हे गेस्ट आहेत त्यांना असं करू नका। तुम्ही जिथे असाल तिथे कव्हर करता येईल तेवढंच कव्हर करा। हे असं बरं नाहीये, नाही हे बरोबर नाही। इंटरनॅशनल एज्युकेशन एक्सपो 2022 या वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये 18, 19 आणि 20 या 3 दिवशी एक्झिबिशनचा हा कार्यक्रम संपन्न होतोय। या कार्यक्रमासाठी माझ्यासोबत उपस्थित असलेले सन्माननीय डॉक्टर सुहास पेडणेकर, माजी कुलगुरू मुंबई विद्यापीठ, सन्माननीय A.K. गोखे, संचालक विकास संस्थान मुंबई, सन्माननीय प्रवीण खंडेवाल, सन्माननीय विजय कलंत्री, श्रीमती रूपा नाईक, कार्यकारी संचालक, त्याचप्रमाणे पौर्णिमा शिरसीकर, मंचकावर असलेले अन्य मान्यवर, त्या स्थानिक नगरसेविका नार्वेकरजी या पण आहेत। उपस्थित सर्व मान्यवर, विविध क्षेत्रातील एक्सपर्ट, उपस्थित बंधू भगिनींनो आणि मित्र, आज MSME, DFO आणि VSD कॉर्पोरेट 11 यांच्या वतीने जोंधळे ग्रुप तसेच झेप या संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय। एज्युकेशन क्षेत्रासाठी आणि सेवा क्षेत्रासाठी योगदान देणाऱ्या लोकांना इथे सन्मानही करण्यात आला। आज मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की एज्युकेशन क्षेत्रात भारत देशात, महाराष्ट्रात काम करणाऱ्या संस्था कमी आहेत। एज्युकेशनचा दर्जा वाढावा। परदेशातला अमेरिका असो, ब्रिटन असो, तिथल्या एज्युकेशनच्या दर्जाबरोबर भारत देशाने बरोबर करावी आणि यासाठी काम करणाऱ्या संस्था आपल्या देशात कमी आहेत। पण हा एक आशावादी चित्र असं आहे की इथे झेप आणि अन्य संस्था ज्या आहेत एकत्र येऊन या ठिकाणी एक्झिबिशन शिक्षण क्षेत्रातलं, मग ते परदेशात शिकायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, तरुणांना मार्गदर्शन असो, विविध संस्था ज्या चाललेल्या आहेत त्या संस्थांनी कशा स्वरूपात काम करावं, आधुनिक टेक्नॉलॉजीचं प्रशिक्षण आणि माहिती कशी द्यावी वगैरे क्षेत्रात माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून हे एक्झिबिशन अतिशय उपयुक्त ठरेल असं माझं स्वतःचं मत आहे। MSME हे उद्योग तयार व्हावे, उद्योजक तयार व्हावेत। मग मायक्रो असोत, लघु असोत, सूक्ष्म असोत, सूक्ष्म, लघु, मध्यम या क्षेत्रातल्या उद्योजकांना प्रोत्साहन देणं, इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून देणं आणि त्याचबरोबर आर्थिक मदत आणि सबसिडी उपलब्ध करणं, हे काम भारत सरकारद्वारे आमचा विभाग करत आहे।
आज या इंटरनॅशनल वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये आपण हे एक्झिबिशन घेत आहात. इथे येणारा उद्योजक किंवा तरुण उद्योजक बनू पाहणारा इथे आल्यानंतर त्याला वाटेल मी जागतिक कीर्तीच्या एक सेंटरमध्ये आलो आहे. इथे जे मार्गदर्शन मिळेल ते माझ्या उद्योगाला पोषक असेल, मी उद्योजक बनू शकेन यासाठी आवश्यक आहे आणि ते पोषक असू शकेल. आणि म्हणून तसे उद्योजक तुमच्या या कृतीमुळे बनू शकतील असं मला स्वतःला विश्वास वाटतो. आणि म्हणून MSME तुम्हाला सहकार्य करते. तुम्ही आमचे आभार मानलेत, पण MSMEचं कार्य, सरकारचं कार्य जनतेपर्यंत नेण्यासाठी तुम्ही आमचे माध्यम आहात. तुमच्या वतीने आम्ही नेऊ शकतो. आज मोदी साहेब भारत आत्मनिर्भर बनवण्याची त्यांनी घोषणा केली. भारत महासत्ता बनला पाहिजे त्या दिशेने वाटचाल करतोय हेही त्यांनी सांगितलं. मग आत्मनिर्भर भारत बनण्यासाठी उद्योग क्षेत्राची प्रगती होणं आवश्यक आहे. उद्योग मोठ्या प्रमाणात सुरू व्हायला पाहिजे, रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे, बेकारी संपले पाहिजे, व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट बनायला पाहिजेत आणि निर्यातही वाढायला पाहिजे. GDP देशाचा वाढावा आणि आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी आमची MSME काम करते. आज देशाच्या GDP मध्ये MSME 30% आहे. 30% आहे. आणि म्हणून हे पर्सेंटेज वाढवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. अग्रवाल जी, आपने कहे कि मुझे आपको मिलना है खंडेवाल जी, तो जरूर मैं दिल्ली में मिलेंगे. आपका जो भी प्रोग्रेस के लिए जो भी आपका स्टेप होगा उसमें हम सहयोग करेंगे. इतना ही प्रॉमिस आज के दिन में. या ठिकाणी आमच्या झेपच्या महिला देशाच्या उद्योग क्षेत्र प्रगतीकडे जावं म्हणून झेप घेत आहेत. चांगली गोष्ट आहे. तुम्हाला एक गोष्ट मी नेहमीच सांगे, प्रगतीसाठी, यशासाठी काही गोष्टी आवश्यक असतात. पहिली शिस्त, डिसिप्लिन. आपण सिन्सिअरिटी, सातत्य ठेवायला, पंक्च्युअलिटी, सिन्सिअरिटी आणि डिसिप्लिन ह्या प्रत्येक गोष्टीत दिसल्या पाहिजे, कार्यक्रमातही असलं पाहिजे. आणि तसं जर केला, संस्था मोठी होणं म्हणजे उद्योग क्षेत्राला तुम्ही प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही अतिशय चांगलं काम करता असं त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून असं काम करावं. आम्ही सरकारतर्फे आम्ही मदत करायला कटिबद्ध. आता शिक्षण वेगवेगळ्या संस्था आहेत. माझी संस्था आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, हॉस्पिटल, विविध संस्था आहेत. दर्जेदार चांगले डॉक्टर बनावे म्हणून आम्ही प्रयत्न करतो, चांगले इंजिनियर बनावे प्रयत्न करतो. तसं तुम्ही या क्षेत्रात काम करत असताना शिक्षणाचा दर्जा वाढावा, चांगली मुलं तयार व्हावी, मुली तयार व्हावीत, स्पर्धेत यावीत, आधुनिक टेक्नॉलॉजी आत्मसात करावी, कार्यान्वित करावी आणि देशाचं उत्पन्न वाढावं यासाठी काहीतरी करत राहायला पाहिजे. त्याला झेप म्हणतात. नावात नाही, कृतीत झेप आहे. कृतीत असली पाहिजे. आज तुम्हाला एक आकडेवारी सांगेन. आपण मोदी साहेब आत्मनिर्भर भारत आम्ही बनवणार निर्धार आहे. आज भारत देशात निरक्षरता किती आहे जरा ऐका. निरक्षरता 26% आहे. हे भूषण नाही आहे. एका बाजूला प्रगती, एज्युकेशनच्या प्रगतीच्या गोष्टी करतो, तर दुसऱ्या बाजूला देशात
निरक्षरता 26%, महाराष्ट्रात 18%, 18% आहे. साक्षर देश आणि महाराष्ट्र व्हायला पाहिजे, तरच महासत्तेच्या दिशेने जायला पाहिजे, त्याच्यात आपलं योगदान पाहिजे असं प्रत्येक नागरिकाला तेव्हा वाटेल, साक्षर झाल्यानंतर वाटेल. आणि म्हणून शहरापेक्षा जिथे निरक्षरता आहे त्या ग्रामीण भागात झेपचं काम चालू व्हायला पाहिजे. ग्रामीण भाग ही निरक्षरता कमी होण्यासाठी मी काय करीन, माझी संस्था काय करीन, त्यात एमएसएमईची कशी मदत घेऊ हे तुम्ही ठरवा आणि तशा प्रकारे कामाला लागा. भविष्यात प्रत्येक वर्षी आपण वाटचाल करताना, कार्यक्रम करताना ही टक्केवारी कमी व्हायला पाहिजे. कालांतराने हा अमृत काळ जो आहे 25 वर्षाचा, त्याच्या आतमध्ये आपण 100% साक्षर होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावे आणि ते कराल अशी मी आशा व्यक्त करतो. अतिशय चांगला दर्जेदार, आता काय कलंत्रींच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये कार्यक्रम म्हणजे दर्जेदार असणार आणि म्हणून कार्यक्रम दर्जेदार, लोकही चांगले आलेत. एक्सपर्ट खंडेवाल, सन्माननीय विजय कलंत्री, श्रीमती रूपा नाईक कार्यकारी संचालक, त्याचप्रमाणे पौर्णिमा शिरसीकर, मंचकावर असलेले अन्य मान्यवर, त्या स्थानिक नगरसेविका नार्वेकरजी या पण आहेत. उपस्थित सर्व मान्यवर, विविध क्षेत्रातील एक्सपर्ट, उपस्थित बंधू भगिनींनो आणि मित्र, आज एमएसएमई, डीएफओ आणि व्हीएचडी कॉर्पोरेट 11 यांच्या वतीने जोंधळे ग्रुप तसेच झेप या संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय. एज्युकेशन क्षेत्रासाठी आणि सेवा क्षेत्रासाठी योगदान देणाऱ्या लोकांना इथे सन्मानही करण्यात आला. आज मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की एज्युकेशन क्षेत्रात भारत देशात, महाराष्ट्रात काम करणाऱ्या संस्था कमी आहेत. एज्युकेशनचा दर्जा वाढावा. परदेशातला अमेरिका असो, ब्रिटन असो, तिथल्या एज्युकेशनच्या दर्जाबरोबर भारत देशाने बरोबर करावी आणि यासाठी काम करणाऱ्या संस्था आपल्या देशात कमी आहेत. पण हा एक आशावादी चित्र असं आहे की इथे झेप आणि अन्य संस्था ज्या आहेत एकत्र येऊन या ठिकाणी एक्झिबिशन शिक्षण क्षेत्रातलं, मग ते परदेशात शिकायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, तरुणांना मार्गदर्शन असो, विविध संस्था ज्या चाललेल्या आहेत त्या संस्थांनी कशा स्वरूपात काम करावं, आधुनिक टेक्नॉलॉजीचं प्रशिक्षण आणि माहिती कशी द्यावी वगैरे क्षेत्रात माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून हे एक्झिबिशन अतिशय उपयुक्त ठरेल असं माझं स्वतःचं मत आहे. एमएसएमई हे उद्योग तयार व्हावे, उद्योजक तयार व्हावेत. मग मायक्रो असोत, लघु असोत, सूक्ष्म असोत, सूक्ष्म, लघु, मध्यम या क्षेत्रातल्या उद्योजकांना प्रोत्साहन देणं, इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून देणं आणि त्याचबरोबर आर्थिक मदत आणि सबसिडी उपलब्ध करणं, हे काम भारत सरकारद्वारे आमचा विभाग करत आहे.
आज या इंटरनॅशनल वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये आपण हे एक्झिबिशन घेत आहात. इथे येणारा उद्योजक किंवा तरुण उद्योजक बनू पाहणारा इथे आल्यानंतर त्याला वाटेल मी जागतिक कीर्तीच्या एक सेंटरमध्ये आलो आहे. इथे जे मार्गदर्शन मिळेल ते माझ्या उद्योगाला पोषक असेल, मी उद्योजक बनू शकेन यासाठी आवश्यक आहे आणि ते पोषक असू शकेल. आणि म्हणून तसे उद्योजक तुमच्या या कृतीमुळे बनू शकतील असं मला स्वतःला विश्वास वाटतो. आणि म्हणून MSME तुम्हाला सहकार्य करते. तुम्ही आमचे आभार मानलेत, पण MSMEचं कार्य, सरकारचं कार्य जनतेपर्यंत नेण्यासाठी तुम्ही आमचे माध्यम आहात. तुमच्या वतीने आम्ही नेऊ शकतो. आज मोदी साहेब भारत आत्मनिर्भर बनवण्याची त्यांनी घोषणा केली. भारत महासत्ता बनला पाहिजे त्या दिशेने वाटचाल करतोय हेही त्यांनी सांगितलं. मग आत्मनिर्भर भारत बनण्यासाठी उद्योग क्षेत्राची प्रगती होणं आवश्यक आहे. उद्योग मोठ्या प्रमाणात सुरू व्हायला पाहिजे, रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे, बेकारी संपले पाहिजे, व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट बनायला पाहिजेत आणि निर्यातही वाढायला पाहिजे. GDP देशाचा वाढावा आणि आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी आमची MSME काम करते. आज देशाच्या GDP मध्ये MSME 30% आहे. 30% आहे. आणि म्हणून हे पर्सेंटेज वाढवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. अग्रवाल जी, आपने कहे कि मुझे आपको मिलना है खंडेवाल जी, तो जरूर मैं दिल्ली में मिलेंगे. आपका जो भी प्रोग्रेस के लिए जो भी आपका स्टेप होगा उसमें हम सहयोग करेंगे. इतना ही प्रॉमिस आज के दिन में. या ठिकाणी आमच्या झेपच्या महिला देशाच्या उद्योग क्षेत्र प्रगतीकडे जावं म्हणून झेप घेत आहेत. चांगली गोष्ट आहे. तुम्हाला एक गोष्ट मी नेहमीच सांगे, प्रगतीसाठी, यशासाठी काही गोष्टी आवश्यक असतात. पहिली शिस्त, डिसिप्लिन. आपण सिन्सिअरिटी, सातत्य ठेवायला, सातत्य, पंक्च्युअलिटी, सिन्सिअरिटी आणि डिसिप्लिन ह्या प्रत्येक गोष्टीत दिसल्या पाहिजे, कार्यक्रमातही असलं पाहिजे. आणि तसं जर केला, संस्था मोठी होणं म्हणजे उद्योग क्षेत्राला तुम्ही प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही अतिशय चांगलं काम करता असं त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून असं काम करावं. आम्ही सरकारतर्फे आम्ही मदत करायला कटिबद्ध. आता शिक्षण वेगवेगळ्या संस्था आहेत. माझी संस्था आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, हॉस्पिटल, विविध संस्था आहेत. दर्जेदार चांगले डॉक्टर बनावे म्हणून आम्ही प्रयत्न करतो, चांगले इंजिनियर बनावे प्रयत्न करतो. तसं तुम्ही या क्षेत्रात काम करत असताना शिक्षणाचा दर्जा वाढावा, चांगली मुलं तयार व्हावी, मुली तयार व्हावीत, स्पर्धेत यावीत, आधुनिक टेक्नॉलॉजी आत्मसात करावी, कार्यान्वित करावी आणि देशाचं उत्पन्न वाढावं यासाठी काहीतरी करत राहायला पाहिजे. त्याला झेप म्हणतात. नावात नाही, कृतीत झेप आहे. कृतीत असली पाहिजे. आज तुम्हाला एक आकडेवारी सांगेन. आपण मोदी साहेब आत्मनिर्भर भारत आम्ही बनवणार निर्धार आहे. आज भारत देशात निरक्षरता किती आहे जरा ऐका. निरक्षरता 26% आहे. हे भूषण नाही आहे. एका बाजूला प्रगती, एज्युकेशनच्या प्रगतीच्या गोष्टी करतो, तर दुसऱ्या बाजूला देशात
निरक्षरता 26%, महाराष्ट्रात 18%, 18% आहे. साक्षर देश आणि महाराष्ट्र व्हायला पाहिजे, तरच महासत्तेच्या दिशेने जायला पाहिजे, त्याच्यात आपलं योगदान पाहिजे, असं प्रत्येक नागरिकाला तेव्हा वाटेल, साक्षर झाल्यानंतर वाटेल. आणि म्हणून शहरापेक्षा जिथे निरक्षरता आहे त्या ग्रामीण भागात झेपचं काम चालू व्हायला पाहिजे. ग्रामीण भाग ही निरक्षरता कमी होण्यासाठी मी काय करीन, माझी संस्था काय करीन, त्यात एमएसएमईची कशी मदत घेऊ हे तुम्ही ठरवा आणि तशा कामाला लागा. भविष्यात प्रत्येक वर्षी आपण वाटचाल करताना, कार्यक्रम करताना ही टक्केवारी कमी व्हायला पाहिजे. कालांतराने हा अमृत काळ जो आहे 25 वर्षाचा, त्याच्या आतमध्ये आपण 100% साक्षर होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावे आणि ते कराल अशी मी आशा व्यक्त करतो. अतिशय चांगला दर्जेदार, आता काय कलंत्रींच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये कार्यक्रम म्हणजे दर्जेदार असणार आणि म्हणून कार्यक्रम दर्जेदार, लोकही चांगले आलेत, एक्सपर्ट लोक आलेत आणि होतकरूही आलेत एक्झिबिशन पाहायला. या सगळे नक्कीच या एक्झिबिशनचा या सर्व संस्थांनी जे काम चालू केलं आहे त्या कामाचा लाभ घेतील, त्यांना आशीर्वाद देतील अशी मी अपेक्षा करतोय. भविष्यात एज्युकेशन आणि सर्व्हिस सेवा या क्षेत्रात जे जे काम आणि कार्य कराल त्याच्या पाठीमागे एमएसएमई मोदी सरकार कायमस्वरूपी असेल असं या ठिकाणी शब्द देतो, ग्वाही देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.